नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर झटपट विणून होणारी सूर्यफुलाची राखी. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत हे दोन रंग, जे सूर्यफुलात असा, हा मधल्या भागासाठी आणि हा पाकळ्यांसाठी. यानंतर हे 3 नंबरचं क्रोशा हुक, कात्री आणि डार्निंग नीडल. तर सर्वात आधी आपल्याला असा हा मधला भाग बनवून घ्यायचा आहे. हा एकदम गडद रंग आहे, यावर टाके दिसणार नाहीत, म्हणून मी या पांढऱ्या रंगावर दाखवणार आहे. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. यामध्ये सिंगल क्रोशे करायचे आहे, तर आधी एक चेन करून घेऊया. ही चेन मोजायची नाहीये. आता इथून गोलामधून धागा बाहेर ओढून काढायचा आहे. हा पहिला सिंगल क्रोशे, हा एक झालाय. यानंतर हा 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. हा शेवटचा सिंगल क्रोशे झाला. यानंतर मॅजिक रिंग बंद करून घेऊया आणि या पहिल्या सिंगल क्रोशेच्या वरच्या चेन मध्ये इथे स्लिप स्टिच करूया. इथे पहिल्या राऊंडला 8 सिंगल क्रोशे केले. यानंतर पुन्हा एक चेन करूया आणि या पहिल्या लूप मध्ये आता सिंगल क्रोशे करायचे, तर आता 2 सिंगल क्रोशे करूया. पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. हा 1 आणि हा 2 झाले. पुढच्या सिंगल क्रोशे मध्ये पुन्हा हा मॅजिक रिंगचा धागा यावर गुंडाळत जायचा आहे, म्हणजे फिनिशिंग ही लगेच होईल. इथे पुढच्या सिंगल क्रोशे वरती 2 सिंगल क्रोशे, 1 आणि हा 2 झाले. पुढच्या सिंगल क्रोशे मध्ये पुन्हा 2 इकडे आणि पुन्हा त्याच लूप मध्ये 2. तर दुसऱ्या राऊंडला प्रत्येक सिंगल क्रोशे मध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे, तर दुसऱ्या राऊंडला आपले 16 सिंगल क्रोशे होतील. करून घेऊया. तर दुसऱ्या राऊंडला इथे 16 सिंगल क्रोशे झालेले आहेत. खूप जास्त गोंधळ होत असेल तर उलट बाजूने मोजून घ्यायचे आहेत. माझे इथे 16 टाके बरोबर आलेले आहेत. आता या पहिल्या टाक्याच्या सिंगल क्रोशेवरती स्लिप स्टिच करूया. यावर एक चेन करून धागा कट करून घ्यायचा आहे. तर याचप्रमाणे आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. यानंतर पाकळ्या करूया. यानंतर मी हा पिवळा रंग घेतलेला आहे आणि याच्या कोणत्याही एका साखळीवर जोडायचा आहे. यानंतर 1, 2, 3 या 3 चेन, हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यानंतर या खालच्या चेन मध्ये, त्याच चेन मध्ये आता आपल्याला ट्रेबल क्रोशे करून घ्यायचा आहे. तर 2 वेळेस यान ओव्हर करायचा आहे आणि याच लूप मध्ये पुन्हा धागा बाहेर काढून घेऊया. पुन्हा यान ओव्हर करायचा आहे. या पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. पुन्हा यान ओव्हर करायचा आहे. पुढच्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. पुन्हा यान ओव्हर करूया. पुढच्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. यावर पुन्हा 2 चेन करूया, 1 आणि 2 चेन केल्या
तर हा जो आपला ट्रेबल क्रोशेचा लूप आहे तिथे आपल्याला एक स्लिप स्टिच करायची आहे इथे, आणि यातून हे पुन्हा बाहेर ओढून घ्यायचं आहे याप्रमाणे. इथे असा एक पिकॉट तयार होईल छोटासा. पुन्हा यानंतर पुन्हा 2 वेळेस यानोवर करायचं आहे आणि याच लूपमध्ये पुन्हा ट्रेबल क्रोशे करायचा आहे. तर यानोवर करूया पहिले 2 लूप, यानोवर करूया दुसरे 2 लूप आणि यानोवर करूया तिसरे 2 लूप. 3 वेळेस झाला हा ट्रेबल क्रोशे. पहिला एक डबल क्रोशे, पुन्हा 2 ट्रेबल क्रोशे. आता शेवटी याच लूपमध्ये आता पुन्हा आपल्याला डबल क्रोशे करायचा आहे. तर याच लूपमध्ये पुन्हा एक डबल क्रोशे. आता पुढच्या चेनमध्ये इथे स्लिप स्टिच करूया आणि इथे पाकळी जोडून घेऊया. इथे आपली एक पाकळी तयार झालेली आहे. आता अशाच पाकळ्या आपल्याला करायच्या आहेत. पुढच्या चेनमध्ये 1 2 3 पुन्हा 3 चेन केल्या. या 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. 2 वेळेस यानोवर करूया. पुन्हा त्याच लूपमध्ये इथे यानोवर केलाय पहिल्या 2 लूपमधून, यानोवर करायचं आहे दुसऱ्या 2 लूपमधून आणि यानोवर करायचं आहे तिसऱ्या लूपमधून. एक डबल क्रोशे, एक ट्रेबल क्रोशे. आता या ट्रेबल क्रोशेच्या वरती 2 चेन करायचे आहेत आणि या पहिल्या या लूपमधून इथे धागा ओढून बाहेर काढूया आणि इथे स्लिप स्टिच करायची आहे. इथे असा पिकॉट तयार होईल. यानंतर पुन्हा 2 वेळेस यानोवर करायचा आहे. पुन्हा त्याच लूपमध्ये एक ट्रेबल क्रोशे करायचा आहे. तर यानोवर केलाय पहिल्या 2 लूपमधून, यानोवर करून दुसऱ्या 2 लूपमधून, यानोवर करून तिसऱ्या 2 लूपमधून. शेवटी आपल्याला डबल क्रोशे करायचा आहे. तर पुन्हा त्याच लूपमध्ये एक डबल क्रोशे करूया. याप्रमाणे इथे आपली दुसरी पाकळी तयार झालेली आहे. यानंतर पुढच्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. इथे आपली दुसरी पाकळी तयार झालेली आहे. आता पुढच्या चेनमध्ये पुन्हा 3 चेन करूया. याचप्रमाणे राऊंड पूर्ण करून घेऊया. तर 16 टाके आहेत. तर आपल्या 8 पाकळ्या तयार होतील. करून घेऊया मग दाखवते. पूर्ण 8 पाकळ्या करून झालेल्या आहेत. यानंतर इथे स्लिप स्टिच करून जोडून घेतले. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. यानंतर हे उरलेले धागे व्यवस्थित आवळून फिनिशिंग करून घेऊया. आपली राखी तयार झालेली आहे. तर याचा धागा बनवूया आणि चेन करून घ्यायची आहे. तर चेन आपल्याला हव्या तेवढ्या करायच्या आहेत. इथे आपण 30 चेन करूया. तर 1 2 30 चेन केल्यात मी. यानंतर इथे या मधल्या भागावर कुठेही जोडून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूलाही दोरी जोडून घेऊया. इथे दोन्ही बाजूच्या दोऱ्या व्यवस्थित बनवून घेतलेल्या आहेत. यानंतर या धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया आणि हे पहिल्या दोरीचे धागेही व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.